उदासीन महापालिका प्रशासन, आरोग्याबाबत जनतेला नाहक शासन। सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील वॉर्ड क्रमांक 7 मधील रेल्वे ब्रिज खालून तेलगू चर्चसमोरील नालापासून माणिकनगर, समतानगर, कोल्हापूर चाळ रोड, रोझरी चर्च व विद्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे वाढलेली आहेत। याच ठिकाणी ऐतिहासिक नाला असून या नाल्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा झालेला आहे व लोकांना रहदारीसाठी एकच मार्ग असल्याने आपला जीव मुठीत धरून जावं लागत आहे। लहान मुले, महिला, वयोवृद्ध, आजारी रुग्ण यांना खूपच मानसिक त्रास सहन करत जावे लागत असल्याने इथे कोणत्याही क्षणी साप, विंचू अशा प्रकारच्या प्राण्यांचा प्रादुर्भाव वाढल्याने यामुळे जीविताला धोका होऊ शकतो आणि पावसाळ्यात पाणी साठल्याने त्या घाण पाण्यातून चालत जावे लागत असल्याने पायाला त्वचारोग होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे। एकीकडे महापालिका प्रशासन स्वच्छ भारत अभियानाच्या नावाखाली लाखो रुपयांचा चुरडा केला, दुसरीकडे योजना खूप सुंदर राबवली म्हणून जाहिरात मोठ्या प्रमाणात केली। इथं तर सर्वत्र गटारीचं साम्राज्य जनतेच्या पदरी टाकलेलं आहे। स्वच्छ भारत अभियानाच्या नावाखाली आलेल्या कोट्यावधीचा मलई महापालिकेच्या शासन, प्रशासन, आरोग्य विभागाने लाटलेला आहे। महापालिकेचे सर्व अधिकारी यांना स्थानिक लोकांनी संपर्क साधला असता आपला भ्रमणध्वनी बंद करून ठेवतात। कार्यालयात भेटायला गेले असता कार्यालयामध्ये उपलब्ध नसतात, तर हे अधिकारी नेमके कोणाची नोकरी करतात याची चौकशी व्हावी। आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे यांचं याकडे पूर्ण दुर्लक्ष आहे। लवकरात लवकर नाले सफाई करून लोकांना येण्या जाण्यासाठी रस्ता बनवावा, अन्यथा स्थानिक सर्व लोक मिळून आम्ही लवकरात लवकर आंदोलन उभा करू व कोणतीही जीवितहानी झाल्यास त्याला महापालिका प्रशासन व आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे जबाबदार राहतील। लवकरात लवकर नाला सफाई करून तेथील झाडे झुडपे कमी करून लोकांना रहदारीचा रस्ता येण्याचा सुखकर व्हावे यासाठी प्रयत्न करावे, अन्यथा स्थानिक लोकांना घेऊन आम्ही आंदोलन उभा करू, असं राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट युवक उपाध्यक्ष सांगली शहर जिल्हा आकाराम उर्फ पप्पू कोळेकर, सामाजिक कार्यकर्ते सचिन कांबळे, राजू अवळे, समीर फौजदार, सम्राट जाधव, अकबर सय्यद, सुजल परदेशी, राजेश गुजराती, मायकल बल्लारी असं म्हणाले। जनसामान्य प्रहार न्यूजसाठी महेश मोहिते, मिरज।